नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अनिल सुभाष कदम, संचालक सुभाष फार्म अँड नर्सरी। शेतकरी बंधूंनो, सप्टेंबर 2015 साली मी ह्या गोल्डन सीताफळ जातीच्या झाडांची लागवड केली। माझ्याकडे साधारणतः हा दिसतोय हा 3 एकर सीताफळाचा प्लॉट आहे। आतापर्यंत मी गेल्या 5 वर्षामध्ये साधारणतः ह्या झाडांचं 3 उत्पन्न घेतलेले आहेत। आता सध्याला मार्केटमध्ये हे दिसतायत अशी फळं आहेत। याला भरपूर प्रमाणात यावर्षी सेटिंग झालं होतं। आता मी यातला काही माल 72 रुपये किलोने जाग्यावरच दिलेला आहे। शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की सध्याच्या काळामध्ये वातावरणाची आपण शाश्वती देऊ शकत नाही, तसेच पीक उत्पादन मिळण्याची पण आपण शाश्वती देऊ शकत नाही। अशा परिस्थितीमध्ये ह्या सीताफळासारखं पीक हे शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार आहे। वरदान ठरणार असे की ह्या सीताफळ या पिकाला आपण अगदी खराबातल्या खराब जमिनीमध्ये सुद्धा एकदम हलक्या मुरमाड जमिनीमध्ये याची लागवड करू शकतो आणि आपण उत्पन्न घेऊ शकतो। याला खूप कमी मनुष्यबळ लागतं, याच्यामध्ये मजुरी खर्च खूप कमी, याच्यामध्ये कीटकनाशकांची म्हणा किंवा बुरशीनाशकांची म्हणा, तसेच आपल्याला लागणाऱ्या वरखतांची म्हणा खूप कमी प्रमाणात गरज भासते। आपण अगदी याला ऑर्गॅनिक फार्मिंग म्हटलं तरी चालेल। विशेषतः याच्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये रासायनिक खतांची गरज भासत नाही जर आपण तसं ऑर्गॅनिक गोष्टींचा अवलंब केला तर। मित्रांनो, सांगायचा उद्देश असा की ह्या झाडांना आता 5 वर्ष पूर्ण होत आहे। मला आता ह्या वर्षी ह्या झाडांपासून साधारणतः 3 एकरामध्ये एकरी मला 2.5 लाख रुपयाचं उत्पन्न मिळेल असं ह्या वर्षीचा माझा अंदाज आहे आणि तो मिळेलच, कारण यातला बराचसा माल मी यावर्षी जाग्यावरच व्यापाऱ्यांना, हैदराबादचे व्यापारी बोलून 72 रुपये किलोने दिलेला आहे। सध्या फळं अजून काही तोडून बरीच संख्या आहे फळांची। हे या प्रमाणात इथे फळं आहेत, फळांना चकाकी आहे। तर माझा नर्सरीचा व्यवसाय आहे, तरी शेतकरी बंधूंना जर कुणाला रोपांची गरज पडली आणि सीताफळ लागवडी संदर्भात जर काही माहिती लागत असेल तर मी माझा कॉन्टॅक्ट नंबर देतो, त्यावरती मला कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल। आमची तसेच दुसरी फर्म आहे सिद्धटेक राशीन रोडला, केशरनंदन ॲग्रो नावाने, तुम्ही तिथे पण संपर्क करू शकता। तुम्हाला ज्या गोष्टींच्या अडचणी येतील त्या गोष्टींची माहिती तुम्हाला तिथे उपलब्ध होईल। माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 99 21 58 48 48। पुन्हा एकदा सांगतो, 99 21 58 48 48। धन्यवाद।